हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ। तर आजची व्हिडिओ खास आहे। आज परत एकदा वरती गाणाला आम्ही खेकड्यानं जातो आहे आणि माझा मित्र घरी गेला आहे आणि मी इथे उभा त्यांची वाट बघतो आहे आणि माझा दुसरा एक मित्राला निवाच्या वाडीमधून आणायची आहे। तर असे आम्ही तिघेजण चालले आहोत। तर गेल्या वर्षी मी खूप खेकडी पकडली वरती गाणाला, तर यावर्षी पण पहिल्यांदाच चाललो आहे। अजून कोण गेला नाही तिकडे, तर बघूया या टायमाला किती आपल्याला खेकडी भेटतात। आणि या टायमाला आपल्यासोबत गोप्रो आहे, तर वॉटरप्रूफ आहे। तर आपण पाण्यामध्ये टाकून कशी खेकडी येतात ती बघणार आहोत। इकडे गर्लीला कशा पद्धतीने येतात ते पण दाखवीन मी तुम्हाला। तरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणे नवीन व्हिडिओ टाकीन त्या तुम्हाला दिसतील। आणि खरं तर पाऊस येतोयच, पावसाचा टायमिंग झाला आहे यायचा। रोडवरती आहे मी, जाकलवाडी बस स्टॉप। आपली गर्ली वाहून झालेली आहे। व्हिडिओमध्ये तर आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेच की गर्ली कशी वालतात आणि कशा पद्धतीने काढू सुई आपल्या शिगाट्याची काठी असते त्याच्या साहाय्याने कशा पद्धतीने माल केली जाते हे मागच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेच असाल। तर डायरेक्ट आपण मित्र आले की गाडीवरती बसून वरती रानात जाऊया आणि तिकडे रानात मोठमोठी खेकडी भेटतात। तर म्हणून मी खास आज वरती रानात चाललो आहे। आज पावसाचा तर टायमिंग झाला आहे यायचा, तसा पण ऊन पडला आहे, हे बघा दिसतोयच। आपला मित्र येतोय कधी त्याची आपण वाट बघतोय। तर गर्ली तिकडे होऊन ठेवलेली आहे। निसर्ग बघा एकदम मस्त दिसतोय, वातावरण एकदम क्लास झालं आहे। तर एवढ्या प्रयत्नानंतर एक खेकडा भेटला आहे। साईज चांगली आहे। आता गावना 2-2 मिनिटाला गावलं तरी काय हरकत नाही, काय कंटाळा येत नाही। इकडे वळ टाकला तर काय का दिसतो मला इथे बारीक बारीक। अजूनही काय वाटतं चालू केली हा इकडे वाटायचं। एक मी आलो ना, मी आलो तेव्हा इकडे बाहेर आलेला आहे आणि हा इकडून आला वरून। आमच्या पिल्ली कमाल आहे कमाल, आणि हा काही मोठाच आहे। बापरे, भीती नाही वाटत तुला? भरपूर मोठा पकडलाय ना। अरे भावाने आता नवीन मोठा जाणताच पकडलेला आहे, काही प्रयत्नानंतर। कमाल आहे भावा। कसं आहे कोकणी माणूस याला म्हणतात।
सोड की राव. घाबरत नाही अजिबात. तू काठी सोड, तू पिशवी पाहिजे कर पूर्ण कर. आला का बघ. तुझ्या काट्या पुरतात. तशा झाडगडीतून जातो आणि हा माणूस अशा तऱ्हेने काम करतो. इथं लावून बसतो की वर जातो. मला लावायचं नाही. जा ना. बाकी येईल एखादा आपल्या तर मस्त घातला ना ही साईड. अरे यावरो छोटासा आहे तो चांगला. काय बोल खाल्लं बांध. खाल्लं बांधतो. हॅलो बांध. खाल्लं बांध. भरपूर अनुभव आहे त्यामुळे आता त्याने एवढं असं बांधायला सांगितलेलं आहे. आपण बांध. आपल्याला काय आता कल्पना माहीत नाही. बांधले बाबा अशा पद्धतीने बांध. चला हे बघा तुझं मी राहिला आहे बाबा. माझ्या घरची त्याचं काही भेटत नाही पण तू डॉन आहे त्याला भेटत. आता कॅमेऱ्यात माझ्या काय तर मला भीती वाटते. या दगडीतून झोप पडलो खेकला नाही भेटला तरी चालेल. याचा कॅमेरा पडला तर लपड होती. टाकून ठेवलं यार. ते सांगतोय कसा करतोय येतो काही. इंग्लंड डॉन आणि अजून एक त्यांनी खेकडा पकडला. चावला पण काय आता गाठ मारलेली आहे. गाठ कसं आणि गेलीत तर सर्व त्यानेच पकडलाय. फक्त बघायला येऊ का. आलू बाबा. बघा कसं जातोय. कुठं गेला आता उलटा जायला चालू. मित्रांनो बघा किती खेकडी भेटलेत. आता डायरेक्ट वरती.
काढत पडणार आताच आहे आलेला आताचा नाही या आताचा नाही आता नाही जुनाच आहे 5% चार्जिंग राहिले हा 5% चार्जिंग राहिले किती 5% 5 वाजलं बघ किती 4% राहिले वाजलं किती वाजलं किती मित्रांनो आम्हाला भरपूर खेकडी भेटलेत आणि वाडकर सोबत आहे वाडकरला पण खेकडी भेटलीत मोठी मोठी आणि आता आपल्या गोप्रोची चार्जिंग कमी आहे तर घरात जाऊन तुम्हाला मी डायरेक्ट चार्जिंग करून किती खेकडी भेटली ती दाखवेन आणि आता आम्ही राहणारच आहोत हे आमच्या घरल्या ह्या घरल्या ही वाडकरची आणि ही माझी तर आता कॅमेराची चार्जिंग कमी आहे डायरेक्ट घरात जाऊन आम्ही तुम्हाला दाखवतो की खेकडी किती भेटली ती पाच वाजले 5 वाजले आम्ही आलो होतो 12च्या दरम्यान आणि किती खेकडी पकडला आणि पिल्लूने तो तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये पोस्ट करा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका लाईक नाही तर तुम्हाला व्हिडिओ कशा भेटणार नवीन क्या बोलते पब्लिक कोकणी असल कोकणी माणूस पब्लिक बघा बघा काय करतो बघा खेकडा येतोय काय बघतोय चालतो बघा रानटी माणूस आता 2-3 दिवसात मुंबईला जाणार आहोत आम्ही तुम्ही तर गणपती झाल्यावरती मुंबईला गेलात आम्ही पण तुमच्या पाठीनं येतोय आमची थोडं पर्सनल कामं होती म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलो होतो बापरे